नमस्कार मित्रांनो, आपण आज भावली डॅम बघण्यासाठी चाललेलो आहे। तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राइब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा।
नमस्कार मित्रांनो, आपण ही भावली डॅम पाशी आलेलो आहे. समोर बघताय तो भावली डॅम आहे. भरपूर पाणी आहे. पावसाळ्यात भरपूर पाणी राहते. तेव्हा या ठिकाणी धबधबा राहतो. पावसाळ्यात फुल पाणी राहते. अतिशय निसर्गरम्य वातावरण.